Soltai tutto cavalo di sona Chi de montato tu c'è kai sos mona Chi le malari tu cakai goborna Ace si sa tu cakai murzona Pide taramun sogli bobar mauya Everybody sing with us Here we go आता सगळेजण मिळून आता आमच्या क्रॉसकडे जात आहोत. म्हणजे तिकडे आता जाऊन थोडंसं आता प्रेयर करू आणि त्यानंतर मग आमच्या संजावाला आम्ही सुरुवात करू. कारण ह्या वर्षी पाऊस पण नाही आहे. संजाव हा आमचा म्हणजे एकदम पॉवरफुल झालेला आहे. पण यावर्षी जरा विहिरी भरल्या न असल्यामुळे तुम्हाला विहिरीमध्ये कशा आम्ही उड्या मारतो वगैरे ते तुम्हाला दाखवायला मिळालं नाही. त्याच्यामुळे आता आम्ही सगळेजण मिळून आता जात आहोत क्रॉसकडे जाणार आणि आता एक छोटीशी एक प्रेयर करणार. दुसऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूज्य सर्गीच्या तुझे नाव पूज्य तुझ्या रायतम करून तुझी कशी सरकार जातात ही संसारान जा दुसऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूज्य सावीन मायकडे मागता सावीन माय तू आना आमची माय तू राख आधी आता सदा सर्वेता आमेन. विवा सांजवा 1 hour later. बराच वेळ झाला आणि आपण डीजेची आता बराच वेळ वाट पाहत होतो आणि आपलं डीजे आता इकडे आलेलं आहे. आता थोड्याच वेळेत आता चालू होईल. त्यानंतरचे व्हिडिओ म्हणजे फक्त डीजे वरती आता चालणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि आपली मित्रमंडळी पण इकडे आता जमलेली आहे. तुम्ही आता माझ्या मागे पाहू शकता. तर अशा प्रकारे संजावची तयारी ही आम्ही जोरदार केलेली आहे. तरी आता तुम्हाला जर काय म्हणजे दिसत असेल आमच्यामध्ये लोकसंख्या कमी आहे. कारण आम्ही दरवर्षी आम्ही चालू करतो पोलीस लाईन ही आमची एरिया आहे. तर तिकडनं आम्ही चालू करतो डीजे वाजवायला. इकडनं आम्ही सरळ जुना स्टँड वेंगुर्ला ह्या रोडला आम्ही जातो आणि तिकडनं मग सर्व मांडवी रोडला आम्ही क्रॉस करतो आणि तिकडे जाऊन मग आमचे जे कपल असतात जे आम्ही डोक्याला घालतो त्याची आम्ही पूजा केली जाते पाण्यामध्ये टाकून. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूपच मजेशीर आहे. 15 minutes later.
आता मागण्या करून गावल्या आमच्या एका खुर्च्याकडे. A few moments later. आणि आमचो दिसपडो गिरायचा आमकां आणि आमचे आमच्या गावाची आमची पटका बघोवच आणि आमकां जाणं बिणं पिड्डले आमकां निवार बघेन मरे देवाची माय बापया कधी विनंती कोरता आणि आमच्या मनेच्या व्यार आमे आधी आता सदा सर्वेता आमे. सबर करो
बोला धक्का बुक्की नहीं करने का.